नमस्कार. मी सौप्रज्ञा. गुलाबाचं फूल मला खूप आवडतं, झाडही खूप आवडतं. पण माझ्या कविता खूप मोठ्या मोठ्या असतात ना, म्हणून मी आज छोटीशी गुलाबावर कविता केली. गुलाब फुलण्याच्या अगोदर हे झाड हिरव्या हिरव्या पानांनी फुलून जातं. हळूच त्याच्यातनं देठ वर येत असतं आणि कधी कळी मोठी होते आणि फूल फुलतं, कळतच नाही. पण जेव्हा फूल फुलतं ना, तेव्हा त्याच्याकडे एकटक बघत राहावंसं वाटतं, किंबहुना आपण भान हरपून बघतच राहतो. याच गोष्टीवरची ही कविता आहे. कवितेचं नाव आहे गुलाब पुष्प. हिरव्या पानांनी झाड भरले, हिरव्या पानांनी झाड भरले, कातर पानातून देठ वर आले, कातर पानातून देठ वर आले. हळूच कळी वर दिसू लागली, हळूच कळी वर दिसू लागते आणि मंद गंधाची एक झुळूक येते. हिरव्या पानांनी झाड भरते, कातर पानातून देठ वर येते, हळूच कळी वर दिसू लागते आणि मंद गंधाची एक झुळूक येते. गुलाब पुष्प असं फुलून येता, गुलाब पुष्प असे फुलून येता, नजर अवचित खिळून जाता, नजर अवचित खिळून जाता, नकळत ओठी हसूच फुलता, जीव जडला मलाच न कळता. गुलाब पुष्प असे फुलून येता, नजर अवचित खिळून जाता, नकळत ओठी हसूच फुलता, जीव जडला मलाच न कळता. सौंदर्य त्याचे बहरूनी जाते, सौंदर्य त्याचे बहरूनी जाते, वेडे मनही तिथेच घोटाळते, सौंदर्य त्याचे बहरूनी जाते, वेडे मनही तिथेच घोटाळते. प्रत्येक वेळीच अशी भुरळ पडते, प्रत्येक वेळी अशी भुरळ पडते. काय म्हणावे या गुलाब पुष्पाते, काय म्हणावे या गुलाब पुष्पाते. सौंदर्य त्याचे बहरूनी जाते, वेडे मनही तिथेच खिळते, प्रत्येक वेळीच भुरळ भुरळ पडते. काय म्हणूया या गुलाब पुष्पाते, काय म्हणूया या गुलाब पुष्पाते. धन्यवाद. आवडली तर पुढे पाठवा, लाईक करा आणि चॅनलही सबस्क्राईब करा.